आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचे भोपळ्याचे वडे कसे करायचे ते मी दाखवते। त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला वड्याचं पीठ तयार करावं लागेल। त्यासाठी लागणारे साहित्य तांदूळ स्वच्छ धुवायचे आपण आणि ते सुकवून थोडेसे कोरडे करायचे। त्यानंतर गहू ज्वारी हे मिक्स करून सगळं मग दळून घेऊन यायचं। मी हे सगळं घेऊन आली दळून। त्याच्यानंतर मी एक छोटा भोपळा होता तो किसलाय। त्यानंतर गूळ खोबरं ओलं खोबरं आहे किसून घेतलेलं आहे। ह्यामध्ये जरा थोडंसं छान त्याला चव येते त्याच्यामुळे थोडीशी 1 चमचा चण्याची डाळ घातली आहे, अर्धा चमचा धने घातले, पाव चमचा उडीद डाळ घातलेली आहे आणि थोडीशी मेथी घातली चवीला। आणि हे सगळं थोडं मंद गॅसवर भाजून घेतलेलं आहे। थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे, थोडंसं जिरं घ्यायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची। आता ह्यापुढे आपण वड्याचं कशी पीठ तयार करायची ह्याची कृती दाखवते। आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण हा भोपळा किसलेला आहे तो प्रथम घालून तो थोडा वेळ शिजत ठेवूया। गॅस मंदच ठेवायचा। थोडं 2 मिनिटं शिजत ठेवूया। शिजेपर्यंत त्यामध्ये हे आपल्याला थोडंसं वाटण घ्यायचं आहे। थोडीशी हळद घालायची आहे, वेलची पावडर घालते, थोडंसं जिरं घालते। हे छान मिक्सरमधनं थोडं बारीक करून घ्यायचं आहे। मी भोपळा शिजेपर्यंत हे मिक्सरमधनं बारीक करून घेते। आता हे पण आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊया बारीक, कारण हे पिठामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे हे मी मिक्सरमधनं बारीक करून घेते। आता मी हे छान ग्राइंड करून घेतलं आहे बघा बारीक। त्यात आपण त्या वड्याच्या पिठामध्ये हे सगळं घालूया पूर्ण। हे कसं घरी दळल्यामुळे छान याचा सुगंध येतो वड्याच्या पिठाला आणि चव पण पुष्कळ छान लागते, त्यामुळे मी घरीच करते। हे खोबऱ्याचं वाटण मी वाटून घेतलेलं आहे बघा बारीक, छान असं बारीक करून घेतलं। आता आपण भोपळा शिजला काय बघूया। हा बघा भोपळा पण छान शिजलाय। त्याच्यामध्ये थोडंसं चवीला मीठ टाकायचं। नंतर हे आपण वाटण केलं आहे ते सगळं त्यामध्ये घालायचं आहे। थोडंसं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून हे आहे बाकीचं ते थोडं पाणी घालते, त्याच्यामध्ये घेते। हे सगळं टाकते आणि पुन्हा आपण खोबरं थोडंसं शिजण्यासाठी आपण पुन्हा 2 मिनिटं झाकण मारून ठेवूया। जर एक वाफ येऊन दे तोपर्यंत आपण 1-2 मिनिटं ठेवते, मी बंद करते। आता आपण हे खोबरं घातलेलं होतं ते शिजलं काय बघूया। छान शिजलेलं आहे। त्यामध्ये आता आपण हे किसलेलं गूळ आहे 1 वाटी, ते मी ते घालते। तुमच्या आवडीनुसार गूळ घाला, जेवढी गोडी पाहिजे तुम्हाला वड्याची, पण जास्त घालू नका कारण ते वडे कडक होतात, त्यामुळे थोडंच घाला। आता हे 2 मिनिटं पुन्हा शिजून दे गूळ वितळेपर्यंत। मग ह्याच हे जे पीठ आहे ते आपण एका परातीत काढून घेऊया। आता गूळ आपल्याला छान वितळलेलं आहे, ते आता आपण गॅसवरनं खाली उतरते। आता हे थोडं करून आपण या पिठामध्ये मिक्स करायचं आहे।
प्रथम थोडंच घालायचं, पहिल्यांदा मिक्स करून घेऊया थोडं थोडं करून. सगळ्या पिठाला पूर्ण लागायला पाहिजे. थोडं थंड झाल्यावर आपण पीठ मळून घेऊया. आता आपण हे थंड झालेलं आहे, ते आता थोडं थोडं पाणी पण कोमट घ्यायचं साधारण, ते थोडं थोडं घालून पीठ मळून घेऊया. पाणी एकदम घालू नका, पण थोडं थोडं घालूनच मळा. छानपैकी आता आपण मळून घेऊया हे पीठ पूर्ण. हे बघा, अशा प्रकारे माझं छान असं पीठ मळून झालेलं आहे. त्याच्यासाठी मी थोडंसं तेलाचा हात लावून एकदा मळून थोडंसं एका बाउलमध्ये मी काढून अर्धा तास ठेवते. छान त्याच्यात सगळं गूळ वगैरे आपण घातलंय ना, ते छान सुगंध येऊन त्याच्यामध्ये मुरेल. म्हणजे अर्धा तास झाकून ठेवते. आता अर्धा तास होऊन गेलेलं आहे, पीठ चांगलं हे झालेलं आहे व्यवस्थित. तर आता मी थोडंसं मळून घेऊन तुम्हाला जेवढ्या आकाराचे वडे पाहिजे तेवढ्या आकाराचे गोळे करायचे. मी हा रोटी मेकर घेतलेला आहे. जर कोणाला कडे रोटी मेकर नसेल तर मग त्याने हाताने पण कसे थापायचे ते मी तुम्हाला दाखवते. या प्लॅस्टिकची एक पिशवी घेतलेली आहे, तिला थोडंसं तेल लावलं आणि मग त्या तेलावर हे करून वडा हा हे असं प्लॅस्टिकचं दुसरी पिशवी आहे ती त्याच्यावर ठेवून थोडंसं प्रेस करायचं फक्त. मी तेल इथे गरम करत ठेवलेलं होतं, तर तेल जास्त फास्ट ठेवायचं नाही, नाहीतर वडा आतून कच्चा राहील आणि वरून करपून जाईल. छान असा बघा, छान तावडतो असा फुगलेला हा. आपण जास्त 2-3 वेळा परतायचा नाही तो वडा, एका साईडने चांगला लालसर होऊ दे. छान झालेले आहे बघा, छान ब्राऊन असं झालेलं आहे. त्याला असेच मी सगळे वडे करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते पुढचं. आता आपण हाताने कसे थापतात ते मी दाखवते. प्लास्टिकच्या पिशवीला तेल लावलेलं आहे, थोडंसं याच्यावर तेल लावलं. हाताने आपण तळव्याने जर नाही आलं असे आपल्याला जेवढी साईज पाहिजे तेवढ्याचे असे गोळे करायचे आणि असे पातळसे हे करायचे आणि हे काढून असा ब्राऊन व्हायला पाहिजे. असं दुसऱ्या साईडने पण आपण ब्राऊन करून हे वडे आपण सगळे करून घेऊया. त्या प्रकारे आपले वडे छान प्रकारे झालेले आहेत. ते आता मी एका डिशमध्ये खाण्यासाठी सर्व करते. छान फुगलेले पण आहेत, मस्त कलर पण छान आलाय वड्यांना. आता हे आपले वडे खाण्यासाठी तयार झालेले आहे छानपैकी. मी आता काळ्या वाटाणे सांबार मस्तपैकी काजू घालून केलेले आहे, त्याच्याबरोबर तुम्ही खा. आणि तुम्ही मी ह्याचा काळ्या वाटाणे सांबाराचा व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे, तो बघून तुम्ही काळ्या वाटाणे सांबार बनवा आणि गरमागरम काळ्या वाटाणे सांबार आणि वडे खा आणि मला कळवा कसे झाले ते. धन्यवाद.